Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with operating system series. हा आपला लेक्चर नंबर 12 आहे आणि या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहे व्हॉट इज पार्टिशनिंग. दिस वन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक ॲज पर युअर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. 2002, 7, 14 आणि 16च्या मार्च एक्झाममध्ये सुद्धा हा पार्टिशनिंगचा क्वेश्चन विचारलेला आहे. 3 ते 4 मार्कांसाठी शॉर्ट नोट ही हमखास तुमच्या एक्झाममध्ये विचारली जाते. सो दिस वन इज अ इम्पॉर्टंट टॉपिक. ओके, सो बी फोकस्ड. ओके, तर आणि हां स्टार्ट. व्हॉट इज पार्टिशनिंग? सो लेट स्टार्ट अवर टुडेज व्हिडिओ विथ व्हॉट इज पार्टिशनिंग, लेक्चर नंबर 12. What is partitioning? First point is, what is partitioning? A certain operating systems uses the partition memory management to allow the multi-programming. In previous video we already saw the what is degree of multi-programming, what is programming, what is context switching. Okay, so follow that videos also. Go in description and check out the link of playlist of operating system. So you will get the idea about the what is multi-programming and all. Okay, so what is partitioning? Certain operating system uses the partition memory management टू अलाउ द मल्टीप्रोग्रामिंग. म्हणजे काही ऑपरेटिंग सिस्टममध्ये काय असतं की पार्टिशन मेमरी मॅनेजमेंट ही एक सिस्टम असते की जो मल्टीप्रोग्रामिंगला अलाउ करते. तर काही ऑपरेटिंग सिस्टम ही पार्टिशन मेमरी मॅनेजमेंट यूज करतात. मल्टीप्रोग्रामिंगसाठी पार्टिशन मेमरी मॅनेजमेंट अलाउ करतात काही ऑपरेटिंग सिस्टम्स. सो व्हॉट इज दॅट? नेक्स्ट पॉईंट. पार्टिशन मीन्स डिव्हायडिंग अ मेन मेमरी इंटू व्हेरियस सेक्शन्स. पार्टिशन, जसं आपण पार्टिशन म्हणतो आपण डिव्हाइड करतो, तर सेम मिनिंग आहे इथे पण. पार्टिशन मीन्स डिव्हायडिंग अ मेन मेमरी इंटू व्हेरियस सेक्शन्स. म्हणजे एखाद्या मेन मेमरीचे आपण डिव्हिजन करतो आणि एक व्हेरियस सेक्शन्स त्याच्यामध्ये बनवतो. नेक्स्ट पॉईंट इज, दीज सेक्शन्स आर कॉल्ड एज द पार्टिशन्स. These sections are called as the partitions. The partitioning means dividing a main memory into the various sections. These sections are called as the partitions. There are two types of partitions. आता जेव्हा आपण पार्टिशन करतो मेन मेमरीमध्ये, आता आपल्याला हे कळलं की पार्टिशनिंग म्हणजे काय. पार्टिशनिंग म्हणजे डिव्हायडिंग अ मेन मेमरी इंटू द various sections. That sections are called as the partitions. There are two types of partitions. Which one? First one is fixed portion. Fixed portion type of partition, and second one is a variable partition. First one is a fixed partition and second one is a variable partition. So this one is a two types of partition. So now we see what is a fixed partition. In this partitioning, the partitions could be different size, but once decided their size cannot be चेंज. म्हणजे फिक्स पार्टिशनमध्ये काय असतं की हे पार्टिशन असं असतं की याच्यामध्ये सेक्शन्स जे साईज आहे तो डिफरंट राहील, सेक्शन साईज डिफरंट राहील, बट एकदा का डिसाईड झाला की त्याची साईज चेंज होणार नाही. वन्स डिसाइडेड देअर साईज कॅन नॉट बी चेंज. म्हणजे एकदा डिसाईड झाली तर ती परत चेंज होणार नाही. इन दिस मेथड द पार्टिशन्स आर फिक्स ॲट द टाईम ऑफ सिस्टम जनरेशन. At this time the system manager has to declare the partition time. म्हणजे काय असतं की जेव्हा आपण सिस्टीम जनरेट होत असते, सिस्टीम आपली जेव्हा तयार होत असते त्यावेळेस ही आपली जी पार्टिशनची मेथड आहे ती आपल्याला फिक्स करावी लागते. ओके, म्हणजे इन दिस मेथड द पार्टिशन्स आर फिक्स. म्हणजे जे आपण पार्टिशन्स तयार करतो मेन मेमरीमध्ये ते आपल्याला फिक्स करावे लागतात किंवा जेव्हा आपली सिस्टम जनरेट होते. जेव्हा आपली सिस्टम जनरेट होते तेव्हा आपल्याला त्या पार्टिशनची साईज आपल्याला फिक्स करावी लागते. आणि मग सिस्टम मॅनेजरला काय करावं लागते की सिस्टम मॅनेजरला तो पार्टिशनचा जो वेळ आहे तो डिक्लेअर करावा लागतो. सिस्टम मॅनेजरला काय करावं लागतं, पार्टिशनचा टाईम हा डिक्लेअर करावा लागतो. कळला पॉईंट? इन दिस मेथड द पार्टिशन्स आर फिक्स ॲट द टाईम ऑफ सिस्टम जनरेशन. At this time the system manager has to declare the partition time. म्हणजे सिस्टम जनरेशनच्या वेळेस पार्टिशन आपल्याला फिक्स करावे लागतात आणि मग सिस्टम मॅनेजरला काय करावं लागतं, तो पार्टिशनचा वेळ डिक्लेअर करावा लागतो. नेक्स्ट पॉईंट इज, फिक्स पार्टिशन्स आर ऑल्सो कॉल्ड एज अ स्टॅटिक पार्टिशन. द अदर नेम ऑफ फिक्स पार्टिशन इज स्टॅटिक पार्टिशन. On declaring fixed partition, the operating system create the partition description table.
म्हणजे जेव्हा आपण फिक्स पार्टिशन डिक्लेअर करतो, फिक्स पार्टिशन जेव्हा परफॉर्म करतो, तेव्हा ऑपरेटिंग सिस्टमला काय करावं लागतं, एक ऑपरेटिंग सिस्टमला पार्टिशन डिस्क्रिप्शन टेबल फॉर्म करावं लागतो, पार्टिशन डिस्क्रिप्शन टेबल तयार करावं लागतो. त्या पार्टिशन डिस्क्रिप्शन टेबलमध्ये काय असते, एक प्रत्येक पार्टिशनची माहिती, किती साईज आहे, कोणतं कधी तयार झाला, कशासाठी तयार झाला, हे जे डिस्क्रिप्शन आहे, डिस्क्रिप्शन जसं एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगते की डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि लिंक चेक करा, तर त्याच्यामध्ये काय असते, डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओबद्दलचं पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन असते. सो ऑपरेटिंग सिस्टम पण काय करते की एक पार्टिशन डिस्क्रिप्शन टेबल तयार करते की ज्याच्यामध्ये त्या डिस्क्रिप्शन टेबलमध्ये पर्टिक्युलर पार्टिशनचा इन्फॉर्मेशन असते. ओके, द ऑपरेटिंग सिस्टम क्रिएट द पार्टिशन डिस्क्रिप्शन टेबल. Fixed partition is also called as a static partition. Okay, next point is it reduces the CPU utilization. जसं फिक्स पार्टिशनला काही ॲडव्हान्टेजेससुद्धा आहेत, तशा डिसॲडव्हान्टेजेससुद्धा फिक्स पार्टिशनचे आहेत. सो दिस वन इज अ डिसॲडव्हान्टेजेस ऑफ फिक्स पार्टिशन. इट रिड्युसेस द युजेस ऑफ CPU युटिलायझेशन. म्हणजे आपण जास्तीत जास्त CPUचा यूज करू शकत नाही, कारण आपल्याकडे फिक्स मेमरी आहे. आणि फिक्स मेमरी जर एखादा प्रोग्राम आला आणि आधी आपण पार्टिशन करून ठेवलेलं आहे, समजा 4 MBचं पार्टिशन आपण करून ठेवलेलं आहे, ओके, 4 बिट्सचं पार्टिशन आपण करून ठेवलं आहे, पण आपल्या येणाऱ्या प्रोग्रामला जर 6 बिट्सचं मेमरी लागत आहे, सो वी कॅन नॉट इन्क्रीज दॅट पार्टिशन. ओके, सो इट रिड्युसेस द CPU युटिलायझेशन. दिस वन इज अ डिसॲडव्हान्टेजेस ऑफ फिक्स पार्टिशन. नेक्स्ट डिसॲडव्हान्टेजेस इज इट रिड्युसेस द डिग्री ऑफ मल्टीप्रोग्रामिंग. वी ऑलरेडी नो व्हॉट इज डिग्री ऑफ मल्टीप्रोग्रामिंग. जर तुम्ही ऑपरेटिंग सिस्टमची सिरीज फॉलो केली असेल तर डिग्री ऑफ प्रोग्रामिंगचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे व्हॉट इज डिग्री ऑफ मल्टीप्रोग्रामिंग हे तुम्हाला कळेल. ओके, तर फिक्स पार्टिशन केल्यामुळे डिग्री ऑफ मल्टीप्रोग्रामिंगचे चान्सेस पण काय होतात, कमी होतात, ते पण आपण जास्तीत जास्त यूज करू शकत नाही. सो दिस वन इज ऑल्सो अ डिसॲडव्हान्टेजेस ऑफ फिक्स पार्टिशन. ओके, तुम्हाला काही प्रॉब्लेम असला तरी तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये सांगा. ओके, कमेंट बॉक्समध्ये सांगा. सॉरी. व्हेरिएबल पार्टिशन. देर आर 2 टाइप्स ऑफ पार्टिशन. फर्स्ट वन इज अ फिक्स पार्टिशन, सेकंड वन इज अ व्हेरिएबल पार्टिशन. ओके, तर आपण पहिला पार्टिशन पाहिला फिक्स पार्टिशन. आता आपण बघूया व्हेरिएबल पार्टिशन. हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे ॲक्च्युली एक्झामसाठी, आणि हा क्वेश्चन हमखास विचारला जातो, खूप एक्झाम्समध्ये हा विचारलेला आहे. So first point is, in variable partition, number of partitions and their size are variable. जसं फिक्स पार्टिशनमध्ये काय होतं, फिक्स होतं, त्याची साईज फिक्स होती, एकदा डिसाईड झाल्यानंतर आपण त्याला चेंज करू शकत नव्हतो. पण व्हेरिएबल पार्टिशनमध्ये काय, आपण त्याची साईज चेंज करू शकतो, व्हेरिएबल साईज आहे. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण त्याची साईज चेंज करू शकतो, जेव्हा वाटेल तेव्हा आपण त्याचं पार्टिशन करू शकतो. इन व्हेरिएबल पार्टिशन नंबर ऑफ पार्टिशन अँड देअर साईज आर व्हेरिएबल. म्हणजे किती पार्टिशन बनवायचे, कोणत्या साईजचे पार्टिशन बनवायचे, हे सगळं डिफरंट आहे, व्हेरिएबल आहे. ओके, नेक्स्ट पॉईंट इज दे आर नॉट डिफाईन ॲट द टाईम ऑफ सिस्टम जनरेशन. जसं आपण फिक्स पार्टिशनमध्ये काय पाहिलं होतं की सिस्टम जनरेशनच्याच वेळेस आपल्याला काय करावं लागत होतं, पार्टिशन तयार करावं लागत होते आणि त्याची साईज डिक्लेअर करावं लागत होती. एकदा साईज डिक्लेअर झाल्यानंतर आपण त्याला चेंज करू शकत नव्हतो. पण व्हेरिएबल पार्टिशनचं तसं आहे का, नाही. दे आर नॉट डिफाईन ॲट द टाईम ऑफ सिस्टम जनरेशन. म्हणजे सिस्टम जनरेशनच्या वेळेस आपल्याला त्याला डिफाईन करण्याची किंवा त्याला साईज सांगण्याची आपल्याला काही गरज नाही. आपण त्याला नंतरसुद्धा परफॉर्म करू शकतो व्हेरिएबल पार्टिशनिंग. थर्ड पॉईंट इज दिस पार्टिशन्स आर क्रिएटेड बाय ऑपरेटिंग सिस्टम ॲट रन टाईम. दे आर डिफर इन साईज. म्हणजे व्हेरिएबल पार्टिशन कोण परफॉर्म करते, ऑफकोर्स ऑपरेटिंग सिस्टम परफॉर्म करते. केव्हा, रन टाईमला, जेव्हा एखादा प्रोग्राम येईल आणि आल्यावर एखादा प्रोग्राम, सिम्पल भाषेमध्ये एक्झाम्पल घेऊन सांगत आहे मी तुम्हाला की एखादा प्रोग्राम आला तर त्या प्रोग्रामला किती मेमरी लागेल हे डिसाईड करून पार्टिशन परफॉर्म होतं. जर समजा एखाद्या प्रोग्रामाला त्याला जर 6 बिट्सची मेमरी लागत आहे तर ऑपरेटिंग सिस्टम काय करेल, मेमरीमधला 6 बिट्सचं पार्टिशन तयार करेल आणि त्या प्रोग्रामला ती मेमरी अलोकेट करेल. पण फिक्स पार्टिशनमध्ये तसं आहे का, नाही. फिक्स पार्टिशनमध्ये पार्टिशनच आधी घडतं आणि नंतर तुम्हाला प्रोग्राम आल्यानंतर तो तुम्हाला युजफुल आहे नाही हे नंतर कळतं. व्हेरिएबल पार्टिशन इज व्हेरी व्हेरी पॉवरफुल दॅन फिक्स पार्टिशन. ओके, these partitions are created by the operating system
at runtime and they are differ in size. Okay, so next one is procedure to be followed for memory allocation is nearly same as that of fixed partition. The procedure to be followed for memory allocation is nearly same in case of fixed partition. म्हणजे जसं आपण मेमरी अलोकेट करतो एखाद्या प्रोग्रामला किंवा एखाद्या प्रोसेसला जेव्हा मेमरी अलोकेट करतो तर त्याची जी प्रोसिजर आहे ती सेमच आहे कशासारखी फिक्स पार्टिशनसाठी. ऑफकोर्स पार्टिशनिंग आहे फक्त थोडीशी साईज डिफरंट आहे किंवा आपण पार्टिशन करण्याची पद्धत वेगळी आहे. पण जर आपण मेमरी अलोकेट करायची आहे तर मेमरी अलोकेशनची जी प्रोसिजर आहे ती फिक्स पार्टिशन सारखीच आहे व्हेरिएबल पार्टिशनची. ओके, व्हेरिएबल पार्टिशनिंगमध्ये पार्टिशनची साईज व्हेरिएबल असते. त्याच्यानंतर याला नॉट डिफाईन ॲट द टाईम ऑफ सिस्टम जनरेशन. दिस पार्टिशन्स आर क्रिएटेड बाय ऑपरेटिंग सिस्टम्स ॲट रन टाईम. दे आर डिफर इन साईज अँड प्रोसिजर टू बी अलाउड फॉर मेमरी लोकेशन इज नियरली सेम ॲज दॅट ऑफ द फिक्स पार्टिशन. आणि फिक्स पार्टिशनमध्ये काय पाहिलं होतं आपण, फिक्स पार्टिशनमध्ये पाहिलं होतं की partition could be different but once decided their size cannot be changed. In this method the partitions are fixed at the time of system generation. म्हणजे सिस्टम जेव्हा जनरेट झाली तेव्हा त्याला डिफाईन करून टाकलं. नेक्स्ट पाहिलं होतं की फिक्स पार्टिशनलाच आपण काय म्हणत होतो, स्टॅटिक पार्टिशन म्हणत होतो. मग आपण याला जेव्हा व्हेरिएबल पार्टिशन असो, जेव्हा आपण फिक्स पार्टिशनला स्टॅटिक म्हणू शकतो तर व्हेरिएबल पार्टिशनला आपण डायनॅमिक पार्टिशनसुद्धा म्हणू शकतो. Fixed partition is also called as a fixed partition is also called as a static partition and variable partition is also called as a dynamic partition. Okay, we revise once again. Fixed partition is also called as a static partition. On declaring fixed partition, the operating system create the partition description table. Okay, this one is a very important topic. Partition description table म्हणजे त्या partition बद्दलची सगळी माहिती त्या description table मध्ये असणार. And it reduces the CPU utilization, it reduces the degree of multi-programming. Okay, so this one is a topic of partitioning. What is partitioning, fixed partitioning, variable partitioning. Okay, so prepare this video, prepare this topic thoroughly as per your exam point of view. If you have any doubt, let me know in the comment section. Go in description and join our Telegram group for notes and exam test. Okay, thank you for watching this video. Catch you in next video.